आज अपन 10th मैथ्स पार्ट टू तो फर्स्ट चैप्टर सिमिलैरिटी त्यामधला प्रैक्टिस सेट 1.2 तो त्यातले काही एग्जांपल्स अपन सॉल्व केले होते ऑलरेडी, तर त्यातला नेक्स्ट पार्ट पाहूया फोर्थ एग्जांपल. राइट, फोर्थ एग्जांपल आपलं सॉल्व करायचं राहिलं होतं. येस. तर ते सॉल्व करूया. काय सांगितलं त्यामध्ये की त्यांनी एक फिगर दिली आणि प्रूव्ह करायला लावलंय की एपी डिवायडेड बाय पीबी इज इक्वल टू ए क्यू डिवायडेड बाय क्यू सी. मग आपण ते कसं प्रूव्ह करणार की त्या ट्रायंगलचा बेस आणि जे पी क्यू आहे ती जर पॅरल असेल तर की ते प्रोपोर्शन मध्ये असतील. तर त्याचं आन्सर आपल्याला इथे मिळेल. दिसते का? सेम क्वेश्चन आहे. आणि यामध्ये आपण काय काय स्टेप लिहिणार की त्यांनी अँगल दिलेत ए पी क्यू. ए पी क्यू दिलाय 60 आणि ए बी सी 60 आहे, म्हणजे दोन्ही अँगल्स हे इक्वल आहेत. कोणत्या प्रॉपर्टीजने? करस्पॉन्डिंग अँगल प्रॉपर्टी. करस्पॉन्डिंग अँगलच्या प्रॉपर्टीने काय आहेत? दोन्ही अँगल्स इक्वल आहेत. त्याच्यामुळे आपण काय प्रूव्ह करू शकतो की पी क्यू ही पॅरलल आहे बी सी ला. तर त्याच्यामुळे ए पी आणि पी बी ह्यांचे रेशोज हे करस्पॉन्डिंग हे इक्वल असतील. कोणत्या प्रॉपर्टीने? आपल्या बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरमने. समजते? यामध्ये काय दाखवायचं की ते अँगल्स इक्वल आहेत. ऑलरेडी त्यांनी क्वेश्चन मध्ये दिलंय इथे 60 60 ए पी क्यू आणि ए बी सी हे 60 आहेत. तर त्याच्यामुळे काय झालं की ते पी क्यू आणि बी सी ह्या पॅरल लाईन झाल्या. पी सी पी क्यू आणि बी सी जर पॅरल असतील तर त्यांचे रेशोज पण हे करस्पॉन्डिंग रेशो पण सेम असतील. ए पी डिवायडेड बाय पी बी आणि ए क्यू डिवायडेड बाय क्यू सी हे प्रोपोर्शन मध्ये असतील. कोणत्या थेरमने? बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम. राईट. सो राईट डाऊन दिस आन्सर. हॅलो, येतोय आवाज? सो राईट डाऊन आन्सर ऑफ द फोर्थ क्वेश्चन की आपण ते कसं प्रूव्ह करतोय बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरमने. दोन अँगल इक्वल दाखवले तर त्याच्यामुळे पी क्यू ही पॅरलल आहे बी सी ला. त्याच्यामुळे बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरमने ते रेशोज इक्वल आहेत.
ओके त्यानंतर 10th क्वेश्चन झाला तो का 10th क्वेश्चन तो तो सॉल्व करूया काय आहे क्वेश्चन मध्ये त्यांनी एक फिगर दिली आहे 1.44 आणि त्यामध्ये एक्स हा एक पॉइंट आहे तो ट्रायंगलच्या आत मध्ये आहे इथे दिलाय त्यांनी सेंटरला आणि तो काय करतोय त्या ट्रायंगलचे सगळे व्हर्टायसेस आहेत ते जॉईन करतोय की दोन ट्रायंगल आहेत पी क्यू आर आणि डीईएफ तर त्यांचे व्हर्टायसेस तो जॉईन करतोय तर एक्स मधनं पी ला पण कनेक्ट होतोय डी ला पण कनेक्ट होतोय नंतर क्यू ला पण कनेक्ट होतोय ई ला पण कनेक्ट होतोय आर ला पण कनेक्ट होतोय आणि एफ ला पण कनेक्ट होतोय आणि असे सेगमेंट एकमेकाला पॅरल आहेत की पी क्यू हा पॅरल आहे डीई ला तर पी क्यू कोणता हा तर तो पॅरल आहे डीई ला नंतर क्यू आर हा पॅरल आहे ई एफ ला पी आर हा पॅरल आहे डी एफ ला असे तिन्ही जे ट्रायंगल्स आहेत त्याच्या साईड एकमेकाला पॅरल आहेत तर त्यांनी काय विचारले की जे फिल इन द ब्लँक्स आहेत त्या ब्लँक कम्प्लीट करा आणि प्रूव्ह करा की पी आर ही डी एफ ला पॅरल आहे ही जी पी आर आहे ती डी एफ ला कशी पॅरल आहे ती प्रूव्ह करा ओके तर आपण ट्रायंगल वेगवेगळे ट्रायंगल पाहूया पहिला ट्रायंगल पाहिला एक्स डी ई कोणता आहे एक्स डी ई दिसतोय का तुला हॅलो कोणता आहे एक्स डी ई लेफ्ट वाला येस लेफ्ट नाही राईट ई ना हा म्हणजे हा इकडच्या साइडने तुला लेफ्टला दिसेल ओके एक्स डी आणि ई हा ट्रायंगल ओके तर या ट्रायंगल मध्ये पी क्यू आणि डी ई हे पॅरल आहेत पी क्यू कोणता हे आणि त्याचा बेस डीई एकमेकाला पॅरल आहेत ओके तर कशाहून पॅरल आहेत ते पी क्यू आणि कशामुळे पॅरल आहेत ते सांगता आलं पाहिजे ना आपल्याला प्रत्येकाचं आपण हे लिहितो ना की कशामुळे आहेत ते पहिल्याचं आपण इथे लिहिलं इथं खाली की बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम काढून आपण पहिलं प्रूव्ह करतोय तर पहिल्यामध्ये काय होईल सांग बरं इथे सेकंड लाईन मध्ये आता एक्स पी अपॉन एक्स क्यू नाही त्याचा उरलेला लाईनचा उरलेला सेगमेंट लिहितो ना आपण एक्स पी अपॉन पी डी किंवा डीपी काही पण लिहू शकतो इज इक्वल टू काय येईल पुढे सांग व्हेरी गुड एक्स क्यू अपॉन क्यू ई कोणत्या याने बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरमने त्यानंतर ट्रायंगल दुसरा ट्रायंगल घेतला कोणता ट्रायंगल घेतला ट्रायंगल एक्स ई एफ खालचा बेसचा ट्रायंगल एक्स ई एफ हा ट्रायंगल घेतलाय तर त्यामध्ये काय आहे क्यू आर आणि ई एफ एकमेकाला पॅरलल आहे मग त्यामध्ये कोणता रेशो येईल सांग क्यू आर अपॉन आर एफ ते नाही येणार
एक्स पासून स्टार्ट होतो ना पहिल्या ट्रायंगल मध्ये, बघ ना त्याचा रेफरन्स घे ना. एक्स आर अपॉन आर एफ पुढे इज इक्वल टू एक्स क्यू अपॉन क्यू. व्हेरी गुड. तर याला काय येईल रिझन? सेम, हे जे आहे तेच बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम. ओके, आता आपण जर फर्स्ट आणि सेकंड जर कंपेअर केलं तर काय येईल सांग? फर्स्ट आणि सेकंड कंपेअर केलं तर काय येईल? की दोन्हीकडे आर एच एस सेम आहे, इथे आहे आणि इथे पण आहे, तर त्याच्यामुळे आपण सांगू शकतो की याची एल एस एस आणि याची एल एच एस ती पण सेम असेल. येस ऑर नो? हॅलो, इक्वेशन वन आणि टू जेव्हा आपण कम्पेअर करतो तर दोन्हीकडे आर एच एस सेम आहे, दिसते का? तर त्याच्यामुळे एल एच एस पण सेम असेल त्याची. तर त्याच्यामुळे काय असेल? एक्स पी डिवायडेड बाय पी डी हे काय आहे? पहिल्या इक्वेशनची एल एच एस आहे लेफ्ट हँड साइड, आणि दुसऱ्या याची काय आहे? एक्स आर इज इक्वल टू आर एफ. तर हे मिळालं आपल्याला इक्वेशन वन आणि टू वरनं. म्हणजे याच्यावरून काय प्रूव्ह होतं हे? तर मी एकदा डायग्राम थोडी हे करतो, क्लिअर करतो, म्हणजे तुला दिसेल इथे. ओके, तर तिसऱ्या इक्वेशन वरून आपल्याला काय मिळतं? हे जे मिळालं ते की एक्स पी डिवायडेड बाय पी डी, म्हणजे हे वरची लाईन डिवायडेड बाय इज इक्वल टू एक्स आर डिवायडेड बाय आर एफ. म्हणजे काय? आपण ट्रायंगल हा तिसरा कन्सिडर करतोय, कोणता? एक्स डी आणि एफ. तर याच्यामध्ये काय आहे की यांचे रेशियोज हे प्रपोर्शन मध्ये आहेत, त्याच्यामुळे काय म्हणणार आपण की पी आर ही डी एफ ला पॅरल आहे. काय म्हणणार? पी आर ही डी एफ ला पॅरल आहे. म्हणजे झालं प्रूव्ह, जे आपल्याला प्रूव्ह करायला होतं त्यांनी की सेगमेंट पी आर ही डी एफ ला पॅरल आहे, ते आपण प्रूव्ह केलं आणि फिल इन द ब्लँक्स पण कम्प्लीट केल्या. समजलं का? सो राईट डाऊन.
Okay. The next part pahuya apan similar triangles. कोणत्या ट्रायंगलला आपण सिमिलर म्हणणार की या डायग्राम मध्ये दोन ट्रायंगल दिलेले आहेत एक आहे ए बी सी आणि दुसरा आहे डी ई एफ हा आहे फर्स्ट वन आणि हा आहे सेकंड वन तर त्यांच्याकडे पाहिलं की कळतं अँगल की अँगल ए याचं मेजर आणि अँगल डी चं मेजर हे इक्वल आहे त्यानंतर अँगल बी कोणाबर इक्वल असेल हॅलो कुठे असतं लक्ष तुझं काय करते लगेच मग ते विचारतोय ना सी च एफ बरोबर तर हे तिन्ही जे अँगल्स आहेत ते इक्वल आहेत आणि त्यांच्या ज्या साईड्स आहेत तर त्या पण प्रपोर्शन मध्ये आहेत ए बी डिवायडेड बाय डी ई त्यानंतर बी सी डिवायडेड बाय ई एफ आणि ए सी डिवायडेड बाय ई डी एफ तर या पण प्रोपोर्शन मध्ये आहेत तर त्यामुळे या दोन्ही ट्रायंगलला काय म्हणणार आपण सिमिलर ट्रायंगल तर त्यासाठी कोणता सिम्बॉल युज करतो आपण सिम्बॉल कोणता युज करतोय हा टिल्ड सिम्बॉल असा उलटा एस आडवा एस यस तर त्यानंतर ते ट्रायंगल सिमिलर आहेत ते दाखवण्यासाठी काही टेस्ट आहेत ऑलरेडी आपण एट नाइन्थ मध्ये पाहिल्या होत्या तर पहिली टेस्ट आहे ए ए ए टेस्ट काय म्हणतात त्याला ए ए म्हणजे काय हॅलो अँगल अँगल ऍडजसंट अँगल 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 ए ए म्हणजे काय तिन्ही वेळा अँगल तर या डायग्राम मध्ये पाहिलं आपण की पहिला ट्रायंगल आहे ए बी सी आणि दुसरा ट्रायंगल आहे पी क्यू आर तर त्याचा अँगल ए इज इक्वल टू अँगल पी अँगल बी इज इक्वल टू अँगल क्यू आणि अँगल सी इज इक्वल टू अँगल आर हे पाहिलं की दिसतंय आपल्याला त्यांनी साइन्स पण केलं तशा तर ते इक्वल्स आहेत तर त्याच्यावरून आपण काय म्हणू शकतो की ए बी सी आणि पी क्यू आर हे सिमिलर ट्रायंगल्स आहेत ही झाली पहिली टेस्ट कोणती अँगल अँगल टेस्ट तीन वेळा अँगल ए ए ए ए अँगल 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 त्यानंतर दुसरी टेस्ट आहे अँगल अँगल टेस्ट फक्त दोन वेळा अँगल आहे तर यामध्ये पाहूया की याच्यामध्ये काय त्यांनी डायग्राम दिलेले नाहीये पण आपण कसं ठरवतो की ते ट्रायंगल सिमिलर आहेत की नाही की जेव्हा त्या ट्रायंगल्स मध्ये दोन अँगल्स दिलेले असतात आणि ते कॉन्ग्रुएंट असतात म्हणजे इक्वल असतात तर आपण काय म्हणणार जो पहिला ट्रायंगल आहे तो दुसऱ्या ट्रायंगल बरोबर कॉन्ग्रुएंट आहे म्हणजे सिमिलर आहे तर टेस्ट कोणती अँगल अँगल फक्त दोन वेळा त्यानंतर तिसरी टेस्ट आहे एस ए एस एस ए एम एस म्हणजे काय सांगू शकते का साइड साइड मध्ये ए आहे साइड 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 नाही साइड अँगल साइड तर डायग्राम त्यांनी दिली आहे एक पहिला ट्रायंगल आहे के एल एम आणि दुसरा ट्रायंगल आहे आर एस टी तर त्यामध्ये त्यांनी दिली पहिली साइड दिली ही के एल इज करस्पॉन्डिंग टू आर एस तर याची वन आहे तर याची 1.5 आहे म्हणजे दीडपट आहे तर त्यानंतर दुसरा अँगल दिलाय एल अँगल हा कॉन्ग्रुएंट आहे एस बरोबर आणि तिसरं काय आहे एल एम इज प्रोपोर्शनल टू एस टी म्हणजे ही टू आहे तर त्याच्या प्रोपोर्शन मध्ये थ्री आहे ही दीडपट त्याच्या तर त्याच्यावरून आपण काय म्हणतो की एस ए एस या टेस्टने ट्रायंगल के एल एम आणि आर एस टी हे सिमिलर आहेत समजते आणि नेक्स्ट टेस्ट आहे एस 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 काय म्हणतात त्याला साइड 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 की त्याच्या तिन्ही पण साइड या त्याच्या प्रोपोर्शन मध्ये असतात
तर इथे दिले पी क्यू आर ट्रायंगल आणि एक्स वाय झेड. तर त्यामध्ये काय दिलंय त्यांनी, पी क्यू ही वाय झेड बरोबर कॉन्ग्रुएंट आहे, प्रोपोर्शन मध्ये आहे. क्यू आर ही एक्स वाय बरोबर प्रोपोर्शन मध्ये आहे. पी आर ही एक्स झेड बरोबर प्रोपोर्शन आहे. त्याच्यामुळे ट्रायंगल पी क्यू आर आणि ट्रायंगल झेड वाय एक्स हे सिमिलर आहेत. समजतात या टेस्ट? येस नो? ओके. तर त्यानंतर काही त्यांनी प्रॉपर्टीज दिल्यात, रिफ्लेक्सिव्हिटी, सिमेट्री आणि ट्रान्झिटिव्हिटी. तर काय आहेत त्या पाहून घेऊया आपण. सपोज एक ट्रायंगल असेल आणि तो स्वतः बरोबरच काय असतो, रिफ्लेक्सिव्हिटी असतो. फॉर एक्झाम्पल की आपण स्वतःलाच आरशामध्ये पाहतो तर आपल्याला वाटतं काय वाटतं, की आपल्यासारखंच कोणतरी आहे आतमध्ये. पण ते असतं का ऍक्च्युली? आपलंच प्रतिबिंब आपल्याला दिसत असतं, मिरर इमेज. तर त्या प्रॉपर्टीला काय म्हणतात, रिफ्लेक्सिव्हिटी. की पहिला ट्रायंगल हा स्वतः बरोबरच सिमिलर असतो, त्याला म्हणतात रिफ्लेक्सिव्हिटी. त्यानंतर सिमेट्री. सिमेट्री म्हणजे काय, जर पहिला ट्रायंगल हा दुसऱ्या बरोबर सिमिलर असेल तर दुसरा ट्रायंगल पण पहिल्या बरोबर सिमिलर असेल तर त्याला म्हणतात सिमेट्री. आणि तिसरी प्रॉपर्टी, की ट्रायंगल ए बी सी हा सिमिलर असेल डी ई एफ बरोबर आणि दुसरा ट्रायंगल डी ई एफ हा जर जी एच आय बरोबर सिमिलर असेल तर पहिला ट्रायंगल पण जी एच आय बरोबर सिमिलर असेल. तर या प्रॉपर्टीला म्हणतात ट्रान्झिटिव्हिटी. जेव्हा आपण क्वेश्चन सॉल्व्ह करू तर तेव्हा ही प्रॉपर्टी सगळ्या क्लिअर होतील तुझ्या. ओके, आता काही सॉल्व्ड एक्झाम्पल पाहूया. तर त्यांनी एक एक्झाम्पल दिले, ट्रायंगल एक्स वाय झेड आणि ट्रायंगल एल एम एन हा आणि हा. तर त्यांनी विचारले की हे ट्रायंगल सिमिलर आहेत का आणि कोणत्या टेस्टने, तर सांगू शकते का? टेस्ट सांगितले ना तुला, अँगल अँगल टेस्ट पहिली, अँगल अँगल दुसरी टेस्ट, साइड अँगल साइड तिसरी टेस्ट आणि चौथी एस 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 साइड साइड साइड. तर यामध्ये गिवन मध्ये काय दिले त्यांनी सांग अगोदर मला. गिवन वाय दिला इथे 100, अजून काय दिले, झेड दिले 30, झेड दिले 30, नेक्स्ट एम दिलाय 100, एम दिलाय 100, एन आय 30 दिलाय एन. तर याच्यावरून सांगू शकतो ना आपण की दोन अँगल हे काय आहेत, कॉन्ग्रुएंट आहेत. याचा वाय आणि याचा एम कॉन्ग्रुएंट आहे, त्यानंतर झेड आणि एन हा कॉन्ग्रुएंट आहे. तर या दोन अँगल पाहिले की आपल्याला काय कळतंय, की अँगल अँगल या टेस्टने हे दोन्ही पण ट्रायंगल हे काय आहेत, सिमिलर आहेत. तेच दिले त्यांनी खाली आन्सर. दिसते का सोल्युशन मध्ये? त्यानंतर सेकंड, आता याच सांग, हे आहेत का ट्रायंगल सिमिलर? कोणत्या प्रॉपर्टीने, कोणत्या टेस्टने? साइड अँगल साइड. येस, तर याची साइड पाहिली आपण. इथे काय दिली आहे, 3 दिली आहे आणि इथे 6 आहे, म्हणजे याच्या दुप्पट झाली आहे, 3 च्या दुप्पट. त्यानंतर इथे पण 5 आहे, त्याच्या दुप्पट झाली, म्हणजे या दोन्ही पण प्रोपोर्शन मध्ये आहेत साइड. आणि अँगल तर सिमिलर दिलाय यांनी, इथे दोन लाईन दिल्यात एम ला आणि व्ही ला पण दोन लाईन दिल्यात, म्हणजे हे कॉन्ग्रुएंट आहेत. त्याच्यामुळे ही पहिली साइड, नंतर हा अँगल, ही साइड, साइड अँगल साइड, या प्रॉपर्टीजने हे दोन्ही ट्रायंगल काय आहेत, सिमिलर आहेत. समजते? इथे दिले त्यांनी प्रूव्ह करून. ओके, तर त्यानंतर नेक्स्ट आपण सॉल्व्ह करूया प्रॅक्टिस सेट 1.3.
द फर्स्ट एक्झाम्पल यामध्ये काय दिले, अँगल दिलेत, कोणकोणते अँगल, ए बी सी आणि ई डी सी. तर ऑलरेडी डायग्राम मध्ये त्यांनी दाखवलेत. आणि त्यांनी विचारले की ट्रायंगल ए बी सी आणि ट्रायंगल दुसरा कोणता ट्रायंगल येईल डी ई सी हे सिमिलर आहेत का, आहेत का सिमिलर ते ट्रायंगल कशावर ना, कोणती टेस्ट, साइड अँगल, साइड तर त्यांनी दिलीच नाही ना, अँगल अँगल दिलाय, एकच अँगल दिलाय ना. पण आपल्याला जेव्हा प्रूव्ह करायचं असतं आयदर तर आपल्याला दोन अँगल लागतात किंवा अजून एखादी साइड, अँगल अँगल टेस्ट. पण कोणकोणते अँगल, तर त्यांनी ऑलरेडी एक अँगल दिलाय, इथे डी आहे आणि इथे बी आहे, हे सेम आहेत. आणि दुसरा अँगल म्हणजे दोन्ही ट्रायंगल मध्ये एक अँगल सेमच आहे, कॉमन आहे, जो सी आहे. तो ए बी सी मध्ये पण येतोय आणि डीई सी मध्ये पण येतोय. हो, तर त्याच्यावरून आपण काय म्हणणार की अँगल अँगल या टेस्टने की ए बी सी आणि डीई सी हे ट्रायंगल काय आहेत, कॉन्ग्रुएंट आहेत. तर त्याचं एक्झाम्पल इथे आहे, तर हे त्याचं एक्सप्लेनेशन लिहूया. सो राईट डाऊन दिसतंय का तुला, कॉमनच आहे ना तो दोन्ही याच्यामध्ये. हे आपण डायग्राम जेव्हा पाहू त्याची, तर त्याच्यामध्ये पहिल्या ट्रायंगल मध्ये एबीसी मध्ये पण तो येतोय आणि दुसऱ्या ईडीसी मध्ये पण तो येतोय, राईट. मग तो कॉमनच आहे ना, मग त्याचं मेजर काही असू, 60 असू, 50 असू, तर ते सेमच येणार ना दोन्ही ट्रायंगल मध्ये. मग पहिला अँगल आला 75, तर तो तर दोन्ही मध्ये सेम आहे, एबीसी आणि ईडीसी मध्ये. दुसरा सी काय असू, इकडे 50 असेल तर एबीसी मध्ये पण 50 येईल आणि ईडीसी मध्ये पण काय येईल, 50च येईल ना, ईसीडी. मग तो इक्वलच झाला ना, तर त्या दोन अँगल वरनं आपण प्रूव्ह करतोय की ते दोन्ही ट्रायंगल सिमिलर आहेत, राईट.
ओके सेकंड क्वेश्चन आता सांग यामध्ये पी क्यू आर आणि एल एम एन हे सिमिलर आहेत का असतील तर कोणत्या टेस्टने साइड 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 फक्त बघून नाही कळणार की त्यांनी साइड दिल्या ते प्रोपोर्शन मध्ये आहेत का ते चेक करावं लागेल तर याच्यामध्ये काय आहे एल एम ती काय आहे 3 आणि इकडे काय आहे पी क्यू ती आहे 6 त्यानंतर इकडे काय आहे बेस एम एन ती आहे 4 आणि ही काय आहे 8 त्यानंतर डायगोनल हा आहे 5 आणि हा आहे 10 तर बघितलं की कळतंय की पहिल्या ट्रायंगलच्या दुप्पट दुसरा ट्रायंगल आहे इथे 3 आहे तर इथे 6 आहे इथे 4 आहे तर इथे 8 आहे इथे 5 आहे तर इथे 10 आहे म्हणजे एल एमच्या डबल हा ट्रायंगल आहे म्हणजे पण प्रपोर्शन मध्ये आहे तर त्याच्यामुळे काय आहे साइड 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 या टेस्टने हे दोन्ही ट्रायंगल्स सिमिलर आहेत बरोबर मग ते आपण कसं प्रूव्ह करणार तर त्याचं एक्सप्लेनेशन आपल्याला लिहावं लागेल ना येस ऑर नो मग काय लिहिणार एक्सप्लेनेशन सांग आपल्याला तर कळालं ते काय कळालं कि कोणत्या याने हे आहेत ते पण त्याचं एक्सप्लेनेशन आपल्याला लिहावं लागेल ना हे सोर्नो हे दोन ट्रायंगल्स आहेत आणि त्याच्यामध्ये आपण त्यांच्या जे साइड्स आहेत त्याचं प्रपोर्शन करतोय तर इथे पहिल्यामध्ये दिसेल तुला त्यात प्रत्येकाचा रेशो हा 2 येतोय तर त्याच्यामुळं ज्या तिन्ही साइड्स आहेत या प्रपोर्शन मध्ये आहेत त्याच्यामुळं साइड साइड टेस्टने पी क्यू आर आणि एल एम एन हे प्रपोर्शन मध्ये आहेत सो राईट डाऊन दी नेक्स्ट एक्सप्लेनेशन दिसतंय का छोट कर अजून
ओके थर्ड क्वेश्चन सांग आता याच्यामध्ये काय विचारले. यस वाच ना. हाईट 8 मीटर अँड 4 मीटर आर परपेंडिकुलर टू द ग्राउंड. The length of shadow of smaller pole due to sunlight is 6 meter. Then how long will be the shadow of the bigger pole at the same time? तर त्यांनी त्याची डायग्राम पण दिली आहे की एक छोटा पोल आहे पी आर बरोबर त्याची किती लेंथ दिली आहे छोट्याची लेंथ दिली 4 मीटर याची 4 मीटर आणि जो मोठा आहे एसी तर त्याची आहे 8 मीटर आणि इकडून सूर्य आहे आणि त्याच्यामुळे त्यांची सावली पडते अशी खाली तर याची सावली छोट्या याची पडते 6 मीटर क्यू पर्यंत आणि तर या पोलची सावली किती पडेल तर त्यांनी विचारले ते तर सावली अशी तिरकी पडते याची पी पासून क्यू पर्यंत पण अशी जर त्या पोल पासून सरळ मोजली तर याची किती आहे 6 मीटर आहे आणि या मोठ्या पोलची अशी बी पर्यंत पडते तर ती किती येईल एक्स विचारले तर किती येईल कशी काढणार आपण सांग हॅलो. कशी आपण प्रूव्ह करू शकतो तर त्याच्या साईडच प्रोपोर्शन घेणार ना तर कोणत्या साईड प्रोपोर्शनेट आहेत या ट्रायंगल मध्ये सांग. पी आर आणि ए सी इज इक्वल टू अजून दुसरी पी क्यू घ्यायचंच नाही ना ज्याची आपल्याला लेंथ काढायची तेच घ्यायचं आता खालचा बेस कोणता आहे क्यू आर डिवायडेड बाय बी सी मग त्याच्या व्हॅल्यू टाकून घ्यायच्या पी आर ची किती व्हॅल्यू आहे 4/8 इज इक्वल टू 6/8 6/x मग आता कसं सॉल्व करणार याला क्रॉस मल्टिप्लिकेशन करा मग आणि सांग मला एक्सची व्हॅल्यू किती येते. एट इंटू 6 डिवायडेड बाय 4 मग सांग किती येते 48 डिवाइडेड बाय 4 व्हेरी गुड तर एक्स ची व्हॅल्यू किती आली इथे 12 मीटर सो राईट डाऊन
समजलंय? हो. ओके, द नेक्स्ट क्वेश्चन तुला होमवर्क साठी आहेत. क्वेश्चन 4, देन 5, 6, ओके. तर तीन क्वेश्चन तुला होमवर्क साठी आहेत आणि मागचे ग्राफचे आन्सर्स आणि जे क्रॅमर्स रूलने सॉल्व्ह केलेत 1 to 5, तर ते व्हॉट्सअपला पाठव मला. ओके, समजलंय? ओके, देन वी स्टॉप हेअर.